Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 3 of chapter 2, part 1 of standard 9 mathematics. See, in the previous two lectures, we are studying what are real numbers. आणि हे रिअल नंबर्स म्हणजे काय आहे, त्याला मराठीमध्ये वास्तव संख्या म्हणतात. ते रॅशनल नंबर्स आणि इरॅशनल नंबर्स यांचं युनियन आहे. सेट थिअरीमध्ये तुम्ही युनियन हे ऑपरेशन शिकलेलं आहात, त्यामुळे यू नो. समजा म्हणजे त्या रॅशनल नंबरचा जो सेट आहे दॅट इज ऑलवेज डिनोटेड बाय क्यू. आणि सपोज वी टॉक क्यू स्टार सपोज ॲज सेट ऑफ इरॅशनल नंबर्स, तर यांचं युनियन म्हणजे जे नंबर्स रॅशनल नाहीत ते इरॅशनल, राईट. आणि ह्या इरॅशनल नंबरचा एक्झिस्टन्स म्हणजे कसं आहे बघा. आता रॅशनल नंबर समजा 3/2 तुम्हाला दिला. 3/2 हा रॅशनल नंबर आहे. का रॅशनल नंबर आहे, तर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर इंटिजर्स आहेत, डिनॉमिनेटर नॉन झिरो आहे. सो दिस इज अ रॅशनल नंबर. 3/2 म्हणजे जर तुम्ही त्याला डेसिमल रिप्रेझेंटेशन दिलं तर ते 1.5 आहे. सो ऑन रिअल लाईन you can show this number by some point. So suppose this is your real line, then here say in between somewhere we write 0, then this is say 1, this is 2, then this point between exactly midpoint of 1 and 2 is 1.5. So this is 3/2. Okay, so this is what it means. So you can denote any rational number on a real line by proper calculation. Suppose now you have to show real number, say 7/4. 7/4 is a rational number. What is its decimal representation? 1.3/4, that means 75. So it is 1.75. So it will be somewhere here. या 1 to 2 चे जर मी 4 समान भाग केले तर त्यातला तिसरा जो भाग असेल हा, दिस इज वॉट, दिस इज 1.75 लाईक दिस. सो एनी रॅशनल नंबर यू कॅन शुअरली शो ऑन अ रिअल लाईन, राईट. नाव suppose I have a real line like this, right. On both sides you should write arrows because this real line is extending up to infinity on both sides. So in between suppose this is 0 and this is 1. Now if I drop perpendicular, okay, if I drop perpendicular on this one of the length 1, so this is suppose length 1. Now what you do is complete this triangle, so join this origin to this. Now this length is 1, this length is also 1. So this is a काटकोन त्रिकोण आहे ना हा. दिस इज अ राईट अँगल्ड ट्रायंगल ज्याच्या काटकोन करणाऱ्या भुजा दोनही 1 सेंटीमीटर लांबीच्या आहेत. व्हॉट अबाउट दिस हायपोटेनस ऑफ दिस राईट अँगल ट्रायंगल? सपोज आय नेम दिस ॲज ए, दिस पॉइंट ॲज बी अँड दिस पॉइंट ॲज सी. सो ABC is a right angled triangle and its hypotenuse is AC. So by Pythagoras property you know कि AC square is equal to AB square plus BC square. But what is AB? 1. What is BC? 1. So it is 1 square plus 1 square, which is AC square. So AC squared is equal to 2 and AC becomes √2. So if I take a compass आणि आपण जर इथे असा कंस काढला, इथे आपण कंपासाचं एक टोक ठेवलं आणि पेन्सिल इथे ठेवली आणि हे असा कंस काढला, तर हा जिथे मिळणार तो पॉईंट म्हणजे √2. मग आता तसंच हा √2 आपण बेस घेतला आणि 1 हाईट घेतली. मी पुन्हा आता रफ काढतो अगदी. 1 हाईट घेतली तर हा जो हायपोटेनस होईल हा पण काटकोन त्रिकोण तयार झाला ना. इथे समजा मी या पॉईंटला डी म्हटलं आणि हा पॉईंट ई म्हटला तर ADE हा काटकोन त्रिकोण आहे. ADE ना, हा डी आणि हा ई. तर
ADE हा काटकोन त्रिकोण आहे ज्याची AD ही जी भुजा आहे त्याची लांबी आहे √2 आणि DE भुजा आहे त्याची बाजू आहे 1 म्हणजे त्याची लेंथ आहे 1. मग पुन्हा पायथागोरस प्रॉपर्टी जर मी वापरली तर D म्हणजे हा AE काय येईल बघा, AE स्क्वेअर बाय पायथागोरस प्रॉपर्टी इज AD स्क्वेअर प्लस, मी एनलार्ज करतो स्क्रीन सो दॅट AE स्क्वेअर म्हणजे हा जो काटकोन त्रिकोण आहे ना आता ADE, त्याच्यामध्ये काय झालं, ADची लांबी √2 झाली कारण हा पॉईंट इथे √2 आहे, त्यामुळे ओरिजिनपासून इथपर्यंत √2 आहे, 0 पासून ही लेंथ म्हणजे त्या ट्रायंगल काटकोन त्रिकोणाची एक भुजा √2 आहे, ही आपण लंब टाकला आहे तो 1 सेंटीमीटर टाकलेला आहे म्हणजे ते ED1 आहे म्हणून त्या √2 आणि 1 ह्या साईड्स लिहिल्या पाहिजे. आता हायपोटेनस काय त्याची AE, मग AE स्क्वेअर म्हणजेच काय होईल AD स्क्वेअर प्लस DE स्क्वेअर, पण AD म्हणजे √2 आहे त्यामुळे हे 2 प्लस DE 1 आहे, ही लेंथ 1 आहे ना त्यामुळे हे 3 होईल आणि AE स्क्वेअर जर 3 झालं तर AE म्हणजे √3 होईल. म्हणजेच कंपासामध्ये मी जर इथे एवढं अंतर घेतलं आणि इथे असा कंस केला तर तो जिथे मिळेल तो पॉईंट म्हणजे √3. म्हणजे रिअल लाईनवर आपणाला हे इरॅशनल नंबर्स दाखवता येतात, √2 √3 हे ते नंबर्स आहेत. जसे रॅशनल नंबर्स दाखवता येतात तसे मला इरॅशनल नंबर्स पण दाखवता येतात. सो आणि मग आपण काय म्हटलं बघा, रॅशनल्स आणि इरॅशनल्स मिळून रिअल नंबरचा सेट तयार झाला. रिअल नंबरचा सेट हा फार महत्त्वाचा सेट आहे तुमच्या सर्व गणिताच्या अभ्यासामध्ये, नॉट ओनली अप टू 10th स्टँडर्ड बट आफ्टरवर्ड्स ऑल्सो इफ यू कंटिन्यू विथ मॅथमॅटिक्स this set of real numbers will always be there, it will be always there. So you have to strongly study what is set of real numbers. Okay, so √2 √3 हे रॅशनल नंबर्स नाहीत का, तर ते √2 आपल्याला p अपॉन, रॅशनल नंबरची डेफिनेशन काय आहे, अ नंबर विच यू कॅन राईट इन द फॉर्म p अपॉन q वेअर p and q आर इंटीजर्स अँड q इज नॉट इक्वल टू 0. डिनॉमिनेटर 0 असूच शकत नाही, त्याला आपण रॅशनल नंबर म्हणतो. ओके, मग हे जे आपण आत्ता शोधून काढले नंबर्स की बाबा हा √2 आहे, हा √3 आहे, इथे हे इरॅशनल नंबर्स आहेत. सी वी नो दॅट, बट हाऊ यू विल प्रूव्ह दॅट √2 इज इरॅशनल नंबर. सो नाउ ॲट धिस मोमेंट what we know is this, that every rational number and every irrational number with certain construction you can show on real line. Also आपण रिकरिंग डेसिमल्स शिकलो, नॉन रिकरिंग डेसिमल्स शिकलो, टर्मिनेटिंग डेसिमल्स शिकलो. या सर्व नंबर्सचं आपल्याला रॅशनल नंबरमध्ये कन्व्हर्शन करता येतं म्हणजे रॅशनल नंबर हा रिअल लाईनवर दाखवता येतो. आपण इथे बघितलं ना, हा रॅशनल नंबर हा आपण रिअल लाईनवर दाखवला 7/4 एटसेट्रा 3/2. ह्या सर्वाची मॉरल ऑफ द स्टोरी काय आहे, कुठलाही रिअल नंबर हा आपण रिअल लाईनवर दाखवू शकतो. त्यामुळे रिअल लाईनवरचा कुठलाही पॉईंट हा कुठला तरी एक रिअल नंबर असतो आणि रिअल नंबर हा आपल्याला रिअल लाईनवर युनिक पॉईंट म्हणून दाखवता येतो. म्हणजे √3 समजा तुम्हाला मी दाखवायला सांगितलं तर √3 2 ठिकाणी दाखवता येईल असं नाही होणार. √3 कॅन बी शोन ऑन द रिअल लाईन ओनली ॲज अ 1 पॉईंट. ओके, अंडरस्टूड. सो दिस इज हाऊ यू हॅव टू work on real line, you know now, and I have told you that every real number you can represent on a real line as a unique point. किंवा कुठलाही पॉईंट घेतला आपण रिअल लाईनवरचा तर तो कुठला तरी एक रिअल नंबर दाखवतो. दॅट रिअल नंबर मे बी रॅशनल, मे बी इरॅशनल. ओके, सो वी आर सेइंग दॅट √2 इज इरॅशनल नंबर, √3 is also irrational number, and we now know by use of say Pythagoras property we have shown √2 on a real line. एक कन्स्ट्रक्शन्स तुम्हाला करावी लागतील. समजा तुम्हाला √5 हा रॅशनल रिअल लाईनवर दाखवायचा असेल तर तुम्ही काय करायचं, ही समजा रिअल लाईन आहे, ही समजा रिअल लाईन आहे. आय विल शो इट इन प्रॉपर वे सो दॅट दिस शुड नॉट बी द, असं कर्वी काही नको. I will erase this part. Okay, I will erase all this.
So now this is a real line, suppose. Okay, on this real line what you do is take this as origin, midpoint somewhere, midpoint max infinite line la midpoint असा नसणारच आहे, पण ठीक आहे, somewhere here I take origin means 0, and this is say 1, this is 2, this is 1, this is 2. Now what you do is 2 you take as a base, आणि इथे 1 हाईट असलेला तुम्ही लंब टाका. इथे एक पॉईंट घ्या 1 सेंटीमीटर अंतरावर या रेषेपासून, आणि इथून हा लंब टाका. म्हणजे ही लेंथ आपण 1 घेतली, ही लेंथ नॅचरली 2 आहे, आणि मग हा लंब हा जर तुम्ही जॉईन केलात तर पायथागोरस प्रॉपर्टीप्रमाणे काय होणार बघा. या पॉईंटला समजा मी ए म्हटलं, याला बी म्हटलं, याला सी म्हटलं, तर ए बीची लेंथ आहे 2 आणि बी सीची लेंथ आहे 1, बरोबर ना. त्याच्यामुळे ए सी ही जी लेंथ आहे ते काय होणार बाय पायथागोरस प्रॉपर्टी, ए सी स्क्वेअर इज इक्वल टू ए बी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर. पण ए बी 2 आहे त्यामुळे त्याचा स्क्वेअर 4, आणि ए बी सी 1 आहे त्याचा स्क्वेअर 1, सो दिस इज 5. ए सी स्क्वेअर इज 5, सो ए सी इज रूट ऑफ 5. सो ही जी लेंथ आहे ती रूट 5 आहे. त्यामुळे तुम्ही कंपासामध्ये एवढं अंतर घेऊन इथून जर असा कर्व टाकलात, कंस पूर्ण केला, तो जिथे मिळेल ते रूट 5 आहे. सो व्हॉट आय टोल्ड इज यू कॅन शो इरॅशनल नंबर्स on real line by using certain constructions. So this is how the things are done. So now you know that how to show. Now this is just root 2, root 3, root 5 we have shown, but you can try other numbers also. Minus root 2 you can try to show on the other side of the say 0, left side of the 0, it will be minus root 2. Same construction you have to do. Pythagoras property to be properly used. ठीक है. So now how to now you know, okay, that now what you know is this, that you have rational numbers, you have irrational numbers, and irrational numbers you can denote on real line by some constructions. Rational numbers, what you can do is you can directly show on that real line, but not so about irrational numbers. You have to construct, do some constructions. Okay. So now you know that there are numbers of the type root 2, root 3, etc. And we are saying that they are irrational numbers. They are not rational numbers. What is rational number? आपणाला माहिती आहे. What is rational number? Any number which you can write in the form a upon b किंवा p upon q, काही म्हणा. p आणि q काय पाहिजेत? इंटिजर्स. म्हणजे तुम्ही जर असं लिहिलं, बघा समजा तुम्ही असं लिहिलं 7.2 upon 3.7, this is not rational number because this is not integer. Numerator and denominator must be integers and denominator must be non-zero. Then you will say that it is a rational number. So 7 upon 7.2, you can multiply both sides by 2, by 10. So you get 7, both sides means numerator and denominator. So 37. Now this is a rational number. Okay, so anything that you write in the form p upon q is not a rational number. It should be integer upon integer. Integer म्हणजे काय, त्याला मराठीत आपण काय म्हणतो? पूर्णांक संख्या. लक्षात घ्या. डेसिमल नंबर्स ते नाहीत. 7.2 is not integer, but 72 is integer. इंटीजर हा डेसिमल नंबर आहे, वेअर डेसिमल पॉईंट नंतर 0 आहे. ठीक आहे, पण असं लक्षात घ्या की p upon q किंवा a upon b, where a and b both are integers and denominator b is non-zero, is a rational number. What about root 2? You are always saying that root 2 is a irrational number. Many times we have said this. How to prove that? So that proof we will try to understand. So now we are going to study prove that. I will write just pt. pt means prove that root 2 is an irrational number. Root 2 is irrational number. How to show this? See, now whenever you are proving
certain results in mathematics, there are various ways of proving the results. आता तुम्हाला हळूहळू 9वी मधल्या विद्यार्थ्यांना वेगवेगळी टेक्निक्स आपणाला शिकायची आहेत. प्रूफ्सचे वेगवेगळी टेक्निक्स, सिद्धता कशा लिहायच्या, त्याच्यामधली स्ट्रॉंग मेथड, जी स्ट्रॉंग वेपन म्हणतात त्याला, स्ट्रॉंग वेपन गणित विषय शिकणाऱ्या लोकांकडे आहे, तो म्हणजे कॉन्ट्रॅडिक्टरी मेथड. व्हॉट इज दॅट मेथड? इट इज कॉल्ड कॉन्ट्रॅडिक्टरी मेथड. व्हॉट इज दिस कॉन्ट्रॅडिक्टरी मेथड? सी, कॉन्ट्रॅडिक्टरी मेथडमध्ये आपण काय करतो, तर जे मला सिद्ध करायचं आहे त्याच्या अपोजिट आपण ॲश्युम करायचं. मला इथे काय सिद्ध करायचं आहे की √2 इज इरॅशनल नंबर. So instead what you do is you assume that √2 is a rational number and then develop the theory. You will get some contradiction afterwards. So that will prove that will tell you that your assumption is wrong, right? That is, your assumption is wrong, and then you have proved the result. नेहमी लक्षात घ्या, कॉन्ट्राडिक्टरी मेथडमध्ये काय करतात, जे मला सिद्ध करायचं आहे त्याच्या विरुद्ध ॲश्युम करायचं आणि आपण डेव्हलप करत जायचा रिझल्ट. मग कुठेतरी अशी एक स्टेप येते की हे मला नाही, असं नाही असू शकत, कॉन्ट्राडिक्शन मिळतं आपल्याला. मग आपण काय म्हणायचं, ॲज दिस इज द कॉन्ट्राडिक्शन, अवर असम्पशन इज रॉंग, म्हणून मग ते सिद्ध झालं. अशा प्रकारच्या प्रूफ्स ज्यावेळी आपण अनेक पुढे लिहाल, तुम्ही 10वीमध्ये लिहाल, 9वीमध्ये सुद्धा पुढे लिहाल. सो दीज आर मेथड्स ऑफ प्रूव्हिंग. दॅट इज वन ऑफ दोज मेथड्स इज कॉन्ट्राडिक्टरी मेथड. तर इथे मला प्रूव्ह करायचं आहे की √2 इज अन इरॅशनल नंबर. सो व्हॉट यू ॲश्युम इज कॉन्ट्ररी. सो लेट what? Let √2 is a rational number. Let √2 is rational number. मग आता तुम्ही रॅशनल नंबर हे तुम्ही ॲश्युम केलं. लेट √2 इज रॅशनल नंबर, दिस इज व्हॉट इज ॲश्युम्ड. से हा रिझल्ट 1 आपला. नाउ इफ यू ॲश्युम √2 इज रॅशनल नंबर, देन यू कॅन express √2 as a rational number. So that is, √2 is equal to P upon Q, where P and Q are integers, P and Q are integers, Q not equal to 0, and GCD of P and Q. ह्याला काय म्हणतात, नोटेशन ह्याचं कशाचं आहे, GCD ऑफ P and Q इज 1. बघा, कुठलाही रॅशनल नंबर त्याच्या न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरचा GCD 1 मध्ये कन्वर्ट करता येतो. समजा तुमचा रॅशनल नंबर 7/14 आहे, तर तुम्हाला हे 1/2 असं लिहिता येईल. 7 आणि 14 ज्यावेळी नंबर्स होते त्यावेळी त्यांचा GCD 7 होता, पण 1/2 म्हणून लिहिल्यानंतर, बरं ह्याची किंमत बदलली का, आपण नाही. 7/14 हे 1/2 लिहिल्यानंतर 1 आणि 2चा GCD 1 आहे. किंवा समजा दुसरं एक उदाहरण घेऊया आपण. समजा 15/25 हा मी रॅशनल नंबर लिहिला, तर ह्याचा GCD 5 आहे ना. 5×3=15, 5×5=25. पण हेच मी संक्षिप्त रूप दिलं तर 5×3=15 आणि 5×5=25. आता हे 3 आणि 5 आले, यांचा मसावी 1 आहे. GCD म्हणजेच मसावी, तो 1 आहे. सो अबाउट एव्हरी रॅशनल नंबर दिस कॅन बी डन. म्हणून आपण इथे म्हणतोय त्याला लोएस्ट फॉर्म म्हणतात. काय म्हणतात, P upon Q in its lowest form. In its lowest form. लोएस्ट फॉर्म याचा अर्थ काय, तर GCD ऑफ P and Q इज 1. 15/25 हा लोएस्ट फॉर्ममध्ये नाही आहे, कारण त्यांचा GCD 5 आहे. 5×3=15, 5×5=25. परंतु तो ज्यावेळी मी संक्षिप्त रूप देतो त्याला लोएस्ट फॉर्म म्हणायचं. 15/25चं लोएस्ट फॉर्म काय, 3/5. का लोएस्ट फॉर्म म्हणायचं त्याला, तर त्या न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरचा GCD आता 1 आहे, म्हणून तो लोएस्ट फॉर्म. मग आता काय झालं, आपण P अपॉन, म्हणजे आता त्यांच्यामध्ये कॉमन फॅक्टर नाही आहे. P आणि Q मध्ये कॉमन फॅक्टर कोणता आहे आता, 1 ओनली, कारण तुम्ही GCD 1 म्हटलं. GCDचा अर्थ काय, फुल फॉर्म काय GCDचा, ग्रेटेस्ट कॉमन डिव्हिजन.
दोन विशेषण आहेत त्याला, ग्रेटेस्ट आणि कॉमन डिव्हिजर आहे तो. म्हणजे जेव्हा तुम्ही असं म्हणता की जीसीडी ऑफ पी आणि क्यू 1 आहे, त्यालाच ते म्हणतात रिलेटिव्हली प्राईम नंबर्स. आणि म्हणजे काय, एक हा एकच नंबर आहे की तो दोघांनाही डिव्हाइड करतो. ग्रेटेस्ट कॉमन डिव्हिजर ना, तो कॉमन डिव्हिजर म्हणजे त्याने भाग जातो. कशाला भाग जातो? पीला पण जातो आणि क्यूला पण जातो. अशा ज्या पी आणि क्यूला भाग जाणाऱ्या कॉमन संख्या आहेत ज्याने आपण भागू शकतो, पीला पण भाग जातो, क्यूला पण भाग जातो, अशा ज्या काही कॉमन डिव्हिजर्स असतील त्यातला हा ग्रेटेस्ट 1. बरोबर ना? असा त्याचा अर्थ आहे. बघा ना इथे 3/5 यांचा कॉमन डिव्हिजर काय, 3ला पण भाग ज्याने जातो आणि 5ला पण ज्याने भाग जातो ते 1 आहे. देर इज नथिंग, नो नंबर अदर दॅन 1. 15 आणि 25च्या बाबतीत काय होतं, 15ला 5ने भाग जातो, 25ला 5ने भाग जातो, 15ला 1ने भाग जातो, 25ने भाग जातो. त्यामुळे 15 आणि 25 या दोन्ही संख्यांना भाग जाणाऱ्या दोन संख्या आहेत, 1 आणि 5. त्यातला ग्रेटेस्ट कोणता? 5. म्हणून आपण त्याचा ग्रेटेस्ट कॉमन डिव्हिजर काय सांगितला? 5. पण इथे तुम्ही काय म्हणताय की √2 असं लिहिलंय आपण P/Q, वेअर P अँड Q आर इंटिजर्स, Q नॉन झिरो आणि जीसीडी ऑफ P अँड Q इज 1. थोडक्यात तो जो √2 हा नंबर आहे तो आपण लोएस्ट फॉर्ममध्ये लिहिलेला आहे. लोएस्ट फॉर्ममध्ये लिहिला म्हणजेच त्यांचा जीसीडी 1 आहे. आता काय करा, दोन्ही बाजूचे स्क्वेअर करा. सो स्क्वेअरिंग बोथ साइड्स. सो इट इज 2 इज इक्वल टू P²/Q². याचा √2चा स्क्वेअर 2 आणि P/Qचा P²/Q². म्हणजेच काय झालं, क्रॉस मल्टिप्लाय केलं की P² इज इक्वल टू 2Q². आता इथे 2 आहे म्हणजे 2Q² या संख्येला 2ने भाग जातो. 2 आहेच ना तिथे, म्हणजे 2ने भाग जातो. म्हणून 2ने भाग जाणारी संख्या म्हणजे समसंख्या. म्हणून मला काय म्हणता येईल, ॲज 2Q² इज इव्हन इंटिजर, सो इज P². बरोबर ना? मग P² जर इव्हन असेल, दॅट इम्प्लाइज P इज ऑल्सो इव्हन. बघा, इव्हन संख्येचा वर्ग इव्हनच असतो. त्यामुळे ज्यावेळी P² इव्हन आहे म्हणता तुम्ही, त्यावेळी नॅचरली P हा इव्हन आहे आणि इव्हन आहे म्हणजे त्याला 2ने भाग जातो. सो दिस इम्प्लाइज P इज डिव्हिजिबल बाय 2. P इज डिव्हिजिबल बाय 2. सो P कॅन बी रिटन ॲज 2 × R. 2ने भाग जातो ना, इव्हन आहे म्हणजे त्याला डिव्हिजिबल बाय 2 म्हणजे 2ने भाग जातो. मग आता P जर 2R असेल, ओके, सो P इज 2R बिकॉज P इज इव्हन. सो नाव दिस कम टू दिस. दिस इज सपोज रिझल्ट 2. P² इज 2Q². याच्यामध्ये P च्या ऐवजी 2R टाका. सो पुट इन 2. सो व्हॉट यू विल गेट, P² म्हणजे 2Rचा वर्ग म्हणजे 4R² इज इक्वल टू तुम्हाला मिळणार 2Q². बरोबर ना? P² इज 2Q², त्यातला P म्हणजे 2R आहे. सो 4R² इज 2Q². नाउ डिवाइड बाय 2 बोथ साइड्स. सो व्हॉट यू गेट इज 2R² इज इक्वल टू Q². म्हणजेच काय झालं, Q² इज इक्वल टू 2R² आणि 2 इथे फॅक्टर असल्यामुळे Q² इज इव्हन. Q² इज इव्हन. मग त्याच्यामुळे Q इज इव्हन. जसं इथे आपण म्हटलं P² इव्हन असेल तर P इव्हन. तसंच Q इज इव्हन. Q इज इव्हन म्हणजेच काय, Q इज डिव्हिजिबल बाय 2. बरोबर ना? म्हणजे इथे तुम्ही म्हटलं P इज डिव्हिजिबल बाय 2, इथे म्हणताय Q इज डिव्हिजिबल बाय 2. त्यामुळे 2 हा त्याचा कॉमन फॅक्टर झाला. पण तुम्ही इथे म्हटलंय की जीसीडी ऑफ P अँड Q इज 1. सो हे जर आपण ह्या रिझल्टला आपण समजा 3 म्हटलं आणि ह्या रिझल्टला 4 म्हटलं, तर 3 आणि 4 वरून काय सिद्ध झालं, इथे लिहितो मी आता. फ्रॉम 3 अँड 4 P and Q are divisible by 2. म्हणजेच काय झालं, त्यांचा जीसीडी हा 2 किंवा त्याच्याहून जास्त असणार.
आणि इथे तुम्ही म्हणताय GCD 1 आहे, हे कॉन्ट्राडिक्शन आलं. जे तुम्ही अश्युम केलं होतं तसं नाही घडत आहे. P and Q are divisible by 2. You are saying P and Q GCD is 1. So this is contradiction. This is contradiction. आणि त्यामुळे आपण काय म्हणणार? So our assumption is wrong. So our assumption is wrong. मग काय तुमचं असम्पशन होतं की √2 is a rational number. That is wrong assumption. So it implies √2 is irrational. So go through this proof again and again. First time maybe you are proving a result by using contradictory techniques. So go through this proof, try to understand what is done, how the thing is assumed. इथे आपण √2 हा रॅशनल नंबर आहे अश्युम केलं, मग आपण त्याचं विरुद्ध मानलं की तो नाही आहे तसं, म्हणून तो रॅशनल नंबर आहे, आणि मग आपण ही डेव्हलपमेंट करून याच्यामध्ये GCD हा रिझल्ट वापरला. व्हॉट इज मेंट बाय नंबर इन द लोएस्ट फॉर्म, त्याचा पण आपण विचार केला. बघा हे 15/25 आणि त्याचा लोएस्ट फॉर्म 3/5. सो वेन एव्हर यू राईट अ रॅशनल नंबर इन द फॉर्म वेअर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर यांचा GCD 1 येईल, त्यावेळी तो लोएस्ट फॉर्म. पण इथे तसं नाही. आपण इथे सिद्ध केलं की P आणि Q दोन्ही डिव्हिजिबल बाय 2 आहे, त्यामुळे GCD हा 2 किंवा त्याच्याहून जास्त असणार, कारण 2 हा 1 पेक्षा मोठा आहेच, ग्रेटेस्ट कॉमन डिव्हिजन ना, त्यामुळे तो GCD 2 झाला कदाचित, किंवा 2 पेक्षा जास्त झाला तर त्याचा P आणि Qचा GCD 1 आहे, याला ते कॉन्ट्राडिक्शन आलं. म्हणून तुमचं असम्पशन चुकीचं आहे. √2 इज irrational number. That is proved. So go through this proof again and again. Try to understand. या टाईपच्या आर्ग्युमेंट्स आपल्याला करता आल्या पाहिजेत भविष्यामध्ये. ठीक आहे. सो वी विल स्टॉप हियर. ॲट द एंड अगेन आय अपील ऑल ऑफ यू टू सबस्क्राईब माय चॅनल मॅथ्स मेड इझी बाय डॉक्टर राजीव सप्रे and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.